Good morning, dear students. Welcome to this online lecture. I am Mr. Rahul Pawar. In today's lecture, we are going to see the advantages and limitations of accounting standards. In the previous lecture, we started with this unit, and in the previous lecture, we have seen that the accounting standards are the written policy documents issued by the government or by the expert accounting body. पाठीमागच्या लेक्चरमध्ये आपण अकाउंटिंग स्टँडर्ड्स हा पहिला टॉपिक चालू केलेला आहे. पाठीमागच्या लेक्चरमध्ये आपण पाहिलं की अकाउंटिंग स्टँडर्ड जे असतात ते रिटन डॉक्युमेंट्समध्ये असतात, लेखी स्वरूपामध्ये असतात. ते कोण इश्यू करतं तर अकाउंटिंग स्टँडर्ड्स हे प्रत्येक देशामधील जे काही गव्हर्नमेंट आहे, म्हणजे जे काही केंद्र सरकार आहे किंवा एक्सपर्ट अकाउंटिंग बॉडी आहे, हे अकाउंटिंग स्टँडर्ड्स इश्यू करण्याचं काम करत असते. Okay, in the previous lecture we have seen the meaning of accounting standards, then we have seen the definition of accounting standards, and at the end of previous lecture we have seen the different objectives of accounting standards. Now to this lecture, first we are going to see the different advantages of accounting standards, and after that we will see some of the limitations of accounting standards. आजच्या या लेक्चरमध्ये आपण अकाउंटिंग स्टँडर्ड्सचे कोणकोणते ॲडव्हान्टेजेस असतात, फायदे कोणकोणते आहेत, आणि त्याचबरोबर अकाउंटिंग स्टँडर्ड्सच्या कोणकोणते लिमिटेशन्स आहेत, लिमिटेशन्स म्हणजे मर्यादा कोणकोणत्या आहेत, हे आपण या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. सो फर्स्ट वी विल स्टार्ट विथ द डिफरंट ॲडव्हान्टेजेस ऑफ अकाउंटिंग स्टँडर्ड्स. अकाउंटिंग स्टँडर्ड्सचे कोणकोणते फायदे आहेत हे आपण पहिल्यांदा पाहणार आहोत. सी द फर्स्ट पॉईंट. द फर्स्ट ॲडव्हान्टेज इज अकाउंटिंग स्टँडर्ड्स रिड्युसेस or eliminates the confusion regarding selection of particular accounting method. Okay, this is the first advantage of accounting standard. अकाउंटिंग स्टँडर्डचा फायदा काय होतो तर अकाउंटिंग स्टँडर्ड्समुळे इट रिड्यूस करणे म्हणजे कमी होणे, किंवा इलिमिनेट करणे म्हणजे काढून टाकणे. काय कमी होतं, रिड्यूस काय होतं, काय कमी केलं जातं किंवा काय निघून जातं तर द कन्फ्युजन आहे कशा संदर्भातलं, रिगार्डिंग सिलेक्शन ऑफ अ पर्टिक्युलर अकाउंटिंग मेथड. आपण अकाउंटिंग करताना while doing the accounting there might be certain confusion regarding selection of a particular method. Take a very simple example. For example, method of depreciation. We know that there are number of methods of depreciation. For example, first method is straight line method, which is also called as a fixed installment method. Second method is written down value method, which is also known as diminishing balance method. Then third method is sum of year digit method. Another method is production unit method. Then fifth method is depletion method. Another method is sinking fund method. There are number of methods for charging the depreciation, and the accountant faces the confusion regarding which method should be followed while doing the accounting. बिझनेसमध्ये अकाउंटिंग करणारा जो कोण व्यक्ती असतो त्या व्यक्तीला नेहमी कन्फ्युजन होतं की स्ट्रेट लाईन मेथड वापरली पाहिजे का डिमिनिशिंग बॅलन्स मेथड वापरली पाहिजे का सम ऑफ इयर डिजिट मेथड वापरली पाहिजे, बिकॉज देर आर नंबर ऑफ ऑप्शन्स अवेलेबल. ओके, अँड विच मेथड शुड बी फॉलोड इज ऑलवेज अ कन्फ्युजिंग पॉईंट फॉर द अकाउंटंट. अकाउंटंटला नेहमी या गोष्टीचं कन्फ्युजन असतं की कोणती मेथड ही आपण वापरली पाहिजे. दिस इज फर्स्ट एक्झाम्पल. टेक अनदर एक्झाम्पल ऑफ व्हॅल्युएशन ऑफ स्टॉक. ओके, हाऊ द स्टॉक शुड बी व्हॅल्यूड, बिकॉज इन फायनान्शियल अकाउंटिंग वी मेक द व्हॅल्युएशन ऑफ स्टॉक ॲज पर कॉस्ट प्राइस or market price, whichever is less. Okay, we follow this particular rule, but in cost accounting the closing stock is valued at a cost price. कॉस्ट अकाउंटिंगमध्ये क्लोजिंग स्टॉकचं व्हॅल्युएशन हे कॉस्ट प्राईसनं केलं जातं. मात्र फायनान्शियल अकाउंटिंगमध्ये आपण 11वीपासून नियम शिकलो आहे की क्लोजिंग स्टॉकची कॉस्ट प्राईस आणि मार्केट प्राईस जर दोन्ही दिल्या असतील तर त्या दोन्हीपैकी जी किंमत लहान आहे त्या किंमतीला क्लोजिंग स्टॉकचं व्हॅल्युएशन हे केलं जातं. मग तिथंसुद्धा पुन्हा कन्फ्युजन आहे की क्लोजिंग स्टॉकचं व्हॅल्युएशन कॉस्ट प्राईसनं करायचं का मार्केट प्राईसनं करायचं. ओके, देर इज अ कन्फ्युजन. टेक अनदर एक्झाम्पल ऑफ व्हॅल्युएशन ऑफ फिक्स्ड असेट्स. ओके, आपल्याकडं ज्या असणाऱ्या फिक्स्ड असेट्स आहेत, कोणत्या फिक्स्ड असेट्ससाठी कोणती मेथड वापरली पाहिजे. ओके, डेप्रिसिएशनची मेथड कोणती वापरली पाहिजे, आपल्या असेटचं व्हॅल्युएशन कशा पद्धतीने केलं पाहिजे, ह्या संदर्भात देर इज ऑलवेज अ कन्फ्युजन. Okay, and the main advantage of accounting
the main advantage of accounting standards is that it reduces, accounting standards reduce करणे म्हणजे कमी करणे, or eliminate करणे म्हणजे काढून टाकणे, काय, द कन्फ्युजन रिगार्डिंग सिलेक्शन ऑफ पर्टिक्युलर अकाउंटिंग मेथड. हे जे काय सर्व कन्फ्युजन होतं, डेप्रिसिएशनची मेथड कोणती वापरायची, व्हॅल्युएशन कोणत्या पद्धतीनं करायचं, फिक्स्ड असेट कोणत्या मेथडनं तिथं दाखवल्या पाहिजे, हे जे काय कन्फ्युजन आहे, हे कन्फ्युजन कमी करण्याचं किंवा ते कन्फ्युजन पूर्णपणे काढून टाकण्यासाठी अकाउंटिंग स्टँडर्ड्स हे तयार केले असतात. त्यामुळं अकाउंटिंग स्टँडर्डचा हा पहिला सर्वात महत्त्वाचा बेनिफिट आहे की अकाउंटिंग स्टँडर्ड्समुळे जे काही कन्फ्युजन आहे ते कन्फ्युजन एकतर कमी होतं किंवा ते कन्फ्युजन पूर्णपणे निघून जातं. दिस इज द फर्स्ट अँड मोस्ट इम्पॉर्टंट ॲडव्हान्टेज ऑफ अकाउंटिंग स्टँडर्ड्स. दिस इज फर्स्ट. नाव सेकंड ॲडव्हान्टेज काय, व्हॉट इज द सेकंड बेनिफिट, सेकंड ॲडव्हान्टेज. द सेकंड ॲडव्हान्टेज ऑफ अकाउंटिंग स्टँडर्ड्स इज इट हेल्प्स द कॉमन पीपल टू हॅव क्लिअर अंडरस्टँडिंग of the contents of the financial statements. It means any person, okay, he or she may not be relating to commerce background, they can easily understand what is written, what is mentioned in the financial statements of the company. आपल्या कंपनीचे जे फायनान्शियल स्टेटमेंट्स आहेत, मग त्यामध्ये प्रॉफिट अँड लॉस अकाउंट असेल किंवा बॅलन्स शीट आहे, याचा अर्थ काय आहे, P&L अकाउंटमध्ये आणि बॅलन्स शीटमध्ये जी इन्फॉर्मेशन दिलेली आहे ती इन्फॉर्मेशन सर्व लोकांना इझिली, सहजपणे अंडरस्टँड होण्यासाठी अकाउंटिंग स्टँडर्डचा फायदा होतो. कारण अकाउंटिंग स्टँडर्ड्स डेव्हलप करताना बेसिक ऑब्जेक्टिव्ह हाच आहे की एव्हरी पर्सन शुड इझिली अंडरस्टँड द कंटेंट्स ऑफ द फायनान्शियल स्टेटमेंट. आपल्या फायनान्शियल स्टेटमेंट्समध्ये जे काय कंटेंट दिलेले आहेत, जे काय माहिती दिलेली आहे ती सहजपणे कळावी. हा अकाउंटिंग स्टँडर्डचा उद्देश असतो आणि हाच त्याचा फायदा आहे की अकाउंटिंग स्टँडर्ड्समुळे एनी पर्सन कॅन हॅव क्लिअर अंडरस्टँडिंग ऑफ व्हॉट इज गिवन, what information is mentioned in the financial statement. फायनान्शियल स्टेटमेंटमध्ये काय माहिती दिलेली आहे ही कोणत्याही व्यक्तीला सहजपणे कळू शकते. दिस इज सेकंड ॲडव्हान्टेज ऑफ अकाउंटिंग स्टँडर्ड्स. देन द थर्ड ॲडव्हान्टेज ऑफ अकाउंटिंग स्टँडर्ड्स इज अकाउंटिंग स्टँडर्ड्स हेल्प्स टू मेक कंपॅरिझन बिटवीन डिफरंट कंपनीज. जे आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये एक्झाम्पल पाहिलं की फॉर एक्झाम्पल ए लिमिटेड इज अ कंपनी, इट इज सिच्युएटेड इन महाराष्ट्र. Another company, namely B Limited, it is situated in Karnataka. Third company name is C Limited, it is situated in Delhi. These are the three different companies and they are situated in the different parts of our country. आपल्या देशाच्या वेगवेगळ्या ठिकाणी या 3 कंपन्या आहेत. And all these three companies, even though they are situated at different places, these company prepare their final accounts with the help as per the accounting standards of our country. आपल्या देशाचे जे काही अकाउंटिंग स्टँडर्ड्स आहेत, जे द इन्स्टिट्यूट ऑफ चार्टर्ड अकाउंटंट्स ऑफ इंडिया, CA इन्स्टिट्यूट हे अकाउंटिंग स्टँडर्ड तयार करते, ह्यांच्या अकाउंटिंग स्टँडर्ड्सप्रमाणेच फायनान्शियल स्टेटमेंट तयार केले गेले असल्यामुळे कंपनी जरी एक महाराष्ट्रामध्ये, एक कर्नाटकमध्ये, एक दिल्लीमध्ये जरी असली तरीसुद्धा ह्या सर्व कंपन्यांचे जे फायनान्शियल स्टेटमेंट्स आहेत, हे सर्व फायनान्शियल स्टेटमेंट्स दे आर प्रिपेअर्ड ॲज पर द अकाउंटिंग स्टँडर्ड्स ऑफ अवर कंट्री अँड देअरफॉर वी कॅन इझिली मेक कंपॅरिझन बिटवीन द फायनान्शियल स्टेटमेंट्स ऑफ दीज डिफरंट कंपनीज सिच्युएटेड ॲट डिफरंट प्लेसेस. जरी त्या कंपन्या वेगवेगळ्या ठिकाणी असल्या, वेगवेगळ्या राज्यांमध्ये असल्या, तरी ह्या सर्व कंपन्या आपल्या देशाचे जे काही अकाउंटिंग स्टँडर्ड्स आहेत त्याप्रमाणेच फायनल अकाउंट म्हणजेच P&L बॅलन्स शीट तयार करतात. त्यामुळं त्या सर्व कंपन्यांमध्ये ए लिमिटेड, B लिमिटेड, C लिमिटेड या सर्वांमध्ये आपल्याला सहजपणे कंपॅरिझन हे करता येतं. दिस इज वन अनदर ॲडव्हान्टेज ऑफ अकाउंटिंग स्टँडर्ड्स. प्लस द प्रॉफिटेबिलिटी अँड द फायनान्शियल पोझिशन ऑफ डिफरंट कंपनीज कॅन बी कम्पेअर्ड विथ इच अदर. ह्या सर्व कंपन्यांचे फायनल अकाउंट्स म्हणजेच P&L अकाउंट आणि बॅलन्स शीट हे एकाच अकाउंटिंग स्टँडर्ड्सप्रमाणे तयार केले गेले असल्यामुळं इट बिकम्स पॉसिबल फॉर द रीडर टू मेक कंपॅरिझन विथ अदर कंपनीज व्हेरी इझिली.
इतर कंपन्या कोणत्याही असो, ए लिमिटेड असो, बी असो, सी असो, ह्या सर्वांच्या जे काही फायनान्शियल पोझिशन आहे किंवा जे काही प्रॉफिटेबिलिटी पोझिशन आहे यामध्ये इझिली आपल्याला कंपॅरिझन करता येतं. दिस इज थर्ड ॲडव्हान्टेज ऑफ अकाउंटिंग स्टँडर्ड्स. देन द फोर्थ, okay, this is second last. What is another advantage? Accounting standards may demand for disclosure of certain information which is not required by law but it is necessary for the public interest. Okay, this is as per the disclosure requirement. अकाउंटिंग स्टँडर्डचा अजून एक हा मोठा बेनिफिट काय की अकाउंटिंग स्टँडर्ड्स मे कंपेल द कंपनीज टू प्रोव्हाइड सर्टन इन्फॉर्मेशन विच इज नॉट रिक्वायर्ड ॲज पर द लॉ. कायद्याप्रमाणे ती माहिती दाखवणं, फायनान्शियल स्टेटमेंट्समध्ये ती माहिती मांडणं कायद्याप्रमाणे बंधनकारक नाही. पण जर ती माहिती बट इफ दॅट इन्फॉर्मेशन इज नेसेसरी इन द पब्लिक इंटरेस्ट, जर लोकांच्या हितासाठी, लोकांच्या कल्याणासाठी जर ती माहिती आवश्यक असेल, ती माहिती फायनान्शियल स्टेटमेंट्समध्ये मांडणं, तर अकाउंटिंग स्टँडर्ड्स हे ती माहिती डिस्क्लोज करा असं सुद्धा सांगू शकतं इन द पब्लिक इंटरेस्ट. पब्लिक इंटरेस्टसाठी अकाउंटिंग स्टँडर्ड्स कायद्यामध्ये जरी सांगितलं नसेल की ही माहिती तुम्ही फायनान्शियल स्टेटमेंट्समध्ये दाखवली पाहिजे, तरीसुद्धा अकाउंटिंग स्टँडर्ड्स मे डिमांड टू शो टू डिस्क्लोज सर्टन इन्फॉर्मेशन विच इज नेसेसरी फॉर द पब्लिक इंटरेस्ट. जर ती माहिती लोकांच्या फायद्याची असेल, लोकांसाठी महत्त्वाची असेल, तर ती माहिती मांडावी असं अकाउंटिंग स्टँडर्ड सांगू शकतं की जेणेकरून त्या माहितीमुळं पब्लिक इंटरेस्टमध्ये ती असली पाहिजे. ओके, म्हणजे त्याला पब्लिकला फायदा होणार असेल तर ती माहितीसुद्धा सांगावी असं अकाउंटिंग स्टँडर्ड सांगू शकतं. दिस इज वन अनदर ॲडव्हान्टेज ऑफ अकाउंटिंग स्टँडर्ड्स. नाव द लास्ट ॲडव्हान्टेज अकाउंटिंग स्टँडर्डचा फिफ्थ अँड लास्ट ॲडव्हान्टेज बघा काय. द ॲप्लिकेशन ऑफ अकाउंटिंग स्टँडर्ड्स फॅसिलिटेट्स म्हणजे हेल्प्स. इट हेल्प्स in the comparison of financial statements of companies in the different parts of the world provided that these companies follow the uniform accounting standards. ओके, हा जो बेनिफिट आहे हा फ्युचरमध्ये होणार आहे की जर जगभरासाठी सेम अकाउंटिंग स्टँडर्ड्स तयार केले विच इज इंटरनॅशनल अकाउंटिंग स्टँडर्ड्स, देन वी कॅन कम्पेअर द परफॉर्मन्स ऑफ एनी कंपनी सिच्युएटेड ॲट एनी प्लेस ऑफ द वर्ल्ड. एखादी कंपनी इंडियामधील असेल, एखादी कंपनी अमेरिकेतील असेल, एखादी कंपनी चायनामधील असेल किंवा एखादी कंपनी आफ्रिकेमधील असेल, जरी त्या कंपन्या इवन दो दीज कंपनीज आर सिच्युएटेड इन द डिफरंट कंट्रीज वी कॅन इझिली मेक कंपॅरिझन बिटवीन द फायनान्शियल स्टेटमेंट्स ऑफ दीज कंपनीज. पण ते कधी शक्य आहे? इट इज पॉसिबल ओनली व्हेन दीज ऑल द कंट्रीज इन द वर्ल्ड विल फॉलो द सेम अकाउंटिंग स्टँडर्ड्स, दॅट इज सेम इंटरनॅशनल अकाउंटिंग स्टँडर्ड. ज्या वेळेला जगभरातील सर्व देशांसाठी सेम अकाउंटिंग स्टँडर्ड्स तयार होतील आणि ते ॲप्लिकेबल होतील, वापरले जातील, त्यावेळेला आपण कोणत्याही कंपनी असू, जगामधली कोणतीही कंपनी, त्याचं कंपॅरिझन आपल्या देशातील कंपनीशी करू शकतो. दिस इज वन अनदर अँड लास्ट ॲडव्हान्टेज ऑफ अकाउंटिंग स्टँडर्ड्स. These are the different advantages of accounting standards. We have seen the 5 advantages. फर्स्ट ॲडव्हान्टेज आपण जो पाहिलेला आहे तो काय होता पुन्हा एकदा बघा. तर अकाउंटिंग स्टँडर्ड्समुळे अकाउंटिंग स्टँडर्ड्स रिड्युसेस ऑर इलिमिनेट्स द कन्फ्युजन रिगार्डिंग सिलेक्शन ऑफ अकाउंटिंग पॉलिसी. अकाउंटिंग करताना कोणती मेथड वापरली पाहिजे, अकाउंटिंगची पॉलिसी कोणती वापरली पाहिजे, त्याचं जे काही कन्फ्युजन आहे ते कन्फ्युजन कमी करण्यासाठी किंवा ते कन्फ्युजन काढून टाकला जातो अकाउंटिंग स्टँडर्ड्समुळे. हा पहिला ॲडव्हान्टेज आपण पाहिला. सेकंड ॲडव्हान्टेज आपण पाहिला की accounting standards helps to have clear understanding of the contents of the financial statements. ओके, फायनान्शियल स्टेटमेंट्स सहजपणे समजता येतात, अंडरस्टँड होतात एक कोणत्याही व्यक्तीला. हा सेकंड ॲडव्हान्टेज. थर्ड ॲडव्हान्टेज आपण पाहिला की कंपॅरिझन इज पॉसिबल बिटवीन द डिफरंट कंपनीज. सेम अकाउंटिंग स्टँडर्ड्स फॉलो केल्यामुळं प्रत्येक कंपन्यांचे जे फायनल अकाउंट्स आहेत ते सेम फॉर्मॅटमध्ये असतात. सो वी कॅन मेक कंपॅरिझन विथ इच अदर व्हेरी इझिली. दिस इज थर्ड. Fourth advantage of accounting standards is that accounting standards may demand for additional information which is not required by law but it is necessary for public. कायद्यामध्ये जरी त्या माहितीची आवश्यकता नसली तरीसुद्धा जर ती माहिती लोकांच्या बेनिफिटसाठी असेल तर अकाउंटिंग स्टँडर्ड्स ती माहिती डिस्क्लोज करायला सांगू शकतं इन द फायनान्शियल स्टेटमेंट्स. अँड लास्ट ॲडव्हान्टेज ऑफ अकाउंटिंग स्टँडर्ड्स इज वी हॅव सीन इज
It helps in comparison of the financial statements of different companies situated in the different parts of the world. ओके, ज्या वेळेला भविष्यामध्ये इंटरनॅशनल अकाउंटिंग स्टँडर्ड्स ॲप्लिकेबल होतील त्यावेळेला इंडियामधील कंपनी आणि फॉरेनमधील कोणत्याही कंपनी त्यामध्ये सहज आपल्याला कंपॅरिझन करता येऊ शकतं. दीज आर द 5 ॲडव्हान्टेजेस ऑफ अकाउंटिंग स्टँडर्ड्स. नाव द लास्ट पार्ट ऑफ दिस लेक्चर. हा लेक्चरचा लास्ट पार्ट आहे. दिस इज द लास्ट पार्ट, दॅट इज लिमिटेशन्स ऑफ अकाउंटिंग स्टँडर्ड्स. ओके, देर आर ओनली 3 limitations, so read the limitations carefully. First limitation of accounting standards is accounting standards does not remove all the confusion. अकाउंटिंग स्टँडर्डचा पहिली मर्यादा काय आहे तर अकाउंटिंग स्टँडर्ड जे काय कन्फ्युजन आहे ते सर्व कन्फ्युजन काढून टाकत नाही. ओके, कन्फ्युजन डज नॉट रिमूव्ह ऑल कन्फ्युजन रिगार्डिंग सिलेक्शन ऑफ अकाउंटिंग स्टँडर्ड. इट जस्ट रिड्युसेस द कन्फ्युजन. अकाउंटिंग स्टँडर्ड्समुळे कन्फ्युजन कमी होतं परंतु ते पूर्ण कन्फ्युजन निघून जात नाही. दिस इज द फर्स्ट लिमिटेशन. टेक अ व्हेरी सिम्पल एक्झाम्पल. In case of depreciation, we know that there are different methods of charging the depreciation. For example, fixed installment method, second diminishing balance method, third depletion method, fourth sum of year digit method, fifth machine hour method, then sinking fund method. Number of methods are available. Okay, and there is a confusion regarding which method should be followed. यापैकी कोणती मेथड वापरली पाहिजे हे नेहमी कन्फ्युजन असतं. ओके, अकाउंटिंग स्टँडर्डमध्ये काय करतात, ज्या मेथड्स आहेत त्यापैकी सांगितलं जातं की फॉर एक्झाम्पल स्ट्रेट लाईन मेथड और WDV मेथड, रिटर्न डाऊन व्हॅल्यू मेथड शुड बी फॉलोड. ओके, म्हणजे ह्यामध्ये झालं काय, अगोदर 6पैकी आपल्याला मेथड सिलेक्ट करायची होती. 6 मेथड्स आहेत फॉर एक्झाम्पल, त्यापैकी एक मेथड निवडायची होती. अकाउंटिंग स्टँडर्ड्समध्ये काय केलं जातं, आपल्याला 2 मेथड्स दिलेल्या आहेत. फॉर एक्झाम्पल स्ट्रेट लाईन मेथड आणि डिमिनिशिंग बॅलन्स मेथड. ह्या 2 मेथडपैकी तुम्ही फॉलो करा. म्हणजे झालं काय, आपल्याला क्लिअर सांगितलं नाही की हीच मेथड एकच फॉलो केली पाहिजे. बरोबर, त्यामुळे जे कन्फ्युजन आहे ते कन्फ्युजन पूर्ण निघून जात नाही, फक्त कन्फ्युजन कमी होतं. Okay, so the first limitation of accounting standards is that accounting standards does not remove all the confusion. अकाउंटिंग स्टँडर्ड्समुळे सर्व कन्फ्युजन निघून जात नाही, फक्त कन्फ्युजन जे आहे ते थोडंफार कमी होतं. दिस इज फर्स्ट लिमिटेशन. देन सेकंड लिमिटेशन ऑफ अकाउंटिंग स्टँडर्ड्स इज इट मे ड्यू टू अकाउंटिंग स्टँडर्ड्स देअर मे बी अ ट्रेंड टुवर्ड्स रिजिडिटी अँड अवे फ्रॉम फ्लेक्सिबिलिटी. कारण होतं काय की एक अकाउंटिंग स्टँडर्ड्स एकदा तयार झाले की त्यामध्ये मॉडिफिकेशन, त्यामध्ये जी दुरुस्ती आहे ती सहज करणं शक्य होत नाही. इट टेक्स अ व्हेरी लॉंग टाईम टू मेक मॉडिफिकेशन, टू मेक रिव्हिजन इन द अकाउंटिंग स्टँडर्ड्स. अँड बिकॉज ऑफ धिस देअर मे बी अ ट्रेंड टुवर्ड्स रिजिडिटी अँड अवे फ्रॉम फ्लेक्सिबिलिटी. त्यामुळं फ्लेक्सिबल त्यात सहजपणे बदल करता येत नाही, फ्लेक्सिबिलिटी कमी होते आणि रिजिडिटी रिजिड होतात. मग त्यामध्ये कुठलाही बदल करणं एवढं सहज सोपं गोष्ट नाही. त्यामुळे असं सुद्धा होऊ शकतं की अकाउंटिंग स्टँडर्ड्समुळे कदाचित ज्या गोष्टी बदलता आल्या पाहिजे, फ्लेक्सिबल असलं पाहिजे, फ्लेक्सिबल सिस्टीमच्या ऐवजी ती सिस्टीम रिजिड होऊ शकते. त्यामध्ये बदल करणं हे अवघड जाऊ शकतं कारण ती सिस्टीम ही रिजिड होते. कारण अकाउंटिंग स्टँडर्ड्समध्ये बदल करणं, मॉडिफिकेशन करणं, इट इज कम्पॅरेटिव्हली अ व्हेरी डिफिकल्ट टास्क. ओके, दिस इज अनदर limitation. And third main limitation of accounting standards is accounting standards cannot override the laws. ओके, ओव्हरराईड करणे म्हणजे कायद्याच्या पुढे जाणे. ओव्हरराईड द लॉज, लॉज म्हणजे कायदे. अकाउंटिंग स्टँडर्ड जे आहेत, अकाउंटिंग स्टँडर्ड्स आर रिक्वायर्ड टू बी फ्रेम्ड इन द ॲम्बिट ऑफ द एक्झिस्टिंग लॉज. आपल्या देशामध्ये जे काही सध्या अस्तित्वात असणारे कायदे आहेत त्या कायद्याची जी काही चौकट आहे त्यामध्ये राहूनच अकाउंटिंग स्टँडर्ड्स तयार करता येतात. ओके, अकाउंटिंग स्टँडर्ड्स कॅनॉट ओव्हरराईड द लॉज. कायद्याच्या पुढे त्यांना जाता येत नाही, कायद्याच्या पुढे त्यांना जाता येत नाही. विदिन द ॲम्बिट ऑफ द एक्झिस्टिंग लॉज वी हॅव टू फ्रेम, वी हॅव टू प्रिपेअर द अकाउंटिंग स्टँडर्ड्स. त्यामुळं आपला कायदा जर तेवढा इफेक्टिव्ह असेल तरच आपले अकाउंटिंग स्टँडर्डसुद्धा इफेक्टिव्ह होऊ शकतात. देअरफॉर द इफेक्टिव्हनेस ऑफ अकाउंटिंग स्टँडर्ड्स डिपेंड्स अपॉन द इफेक्टिव्हनेस ऑफ द एक्झिस्टिंग लॉज. आपले एक्झिस्टिंग लॉज, एक्झिस्टिंग कायदे हे जर सक्षम असतील तरच आपले अकाउंटिंग स्टँडर्ड्स हे इफेक्टिव्ह होऊ शकतात.
त्याशिवाय होऊ शकत नाहीत. त्याला कारण एवढंच आहे की अकाउंटिंग स्टँडर्ड जे तयार केले जातात ते अकाउंटिंग स्टँडर्ड्स हे पूर्णपणे कायद्यामध्ये राहूनच तयार करावे लागतात. त्यामुळे जेवढा कायदा इफेक्टिव्ह असेल तेवढे अकाउंटिंग स्टँडर्ड्स हे इफेक्टिव्ह होऊ शकतात. इफ द लॉज आर नॉट इफेक्टिव्ह, देशामधील असणारे कायदे हे जर इफेक्टिव्ह नसतील तर कदाचित अकाउंटिंग स्टँडर्डसुद्धा तसेच इनइफेक्टिव्ह राहू शकतात, हे वीक राहू शकतात. दीज आर द लिमिटेशन्स ऑफ अकाउंटिंग स्टँडर्ड्स. अकाउंटिंग स्टँडर्डचे हे वेगवेगळे लिमिटेशन्स आहे. पहिले लिमिटेशन आपण काय पाहिलं की अकाउंटिंग स्टँडर्ड्स डज नॉट रिमूव्ह ऑल द कन्फ्युजन, इट जस्ट रिड्युसेस द कन्फ्युजन. अकाउंटिंग स्टँडर्डमुळे सर्व कन्फ्युजन निघून जात नाही, फक्त कन्फ्युजन कमी होतं. हा पहिला मर्यादा आहे, लिमिटेशन आहे. Second limitation of accounting standard is due to accounting standard there may be a trend towards rigidity and away from flexibility. फ्लेक्सिबिलिटी राहत नाही अकाउंटिंग स्टँडर्ड्समुळे, त्यामध्ये बदलही लवकर करता येऊ शकत नाही. एक प्रकारे रिजिडिटी आहे तेच गोष्ट कंटिन्यू काही वर्ष फॉलो करावीच लागते. फ्लेक्सिबिलिटी त्यात काही राहत नाही. दिस इज सेकंड. अँड थर्ड लिमिटेशन इज अकाउंटिंग स्टँडर्ड्स हॅव टू बी प्रिपेअर्ड इन द ॲम्बिट ऑफ द एक्झिस्टिंग लॉज अँड दे कॅनॉट ओव्हरराईड द एक्झिस्टिंग लॉज. जे सध्याचे कायदे आहेत त्या कायद्यामध्ये राहूनच अकाउंटिंग स्टँडर्ड तयार करावे लागतात. कायद्याच्या पुढे कायदा क्रॉस करून, कायदा मोडून कायद्याच्या पुढे जाता येत नाही अकाउंटिंग स्टँडर्ड तयार करताना. त्यामुळं आपल्या देशातील कायदे जेवढे इफेक्टिव्ह असतील तेवढे अकाउंटिंग स्टँडर्ड इफेक्टिव्ह होऊ शकतात. इफ द लॉज आर नॉट इफेक्टिव्ह देन द अकाउंटिंग स्टँडर्ड्स विल नॉट बी इफेक्टिव्ह. तर आपल्या देशातील अकाउंटिंग स्टँडर्डसुद्धा इफेक्टिव्ह जेवढे गरजेचे आहेत तेवढे इफेक्टिव्ह होणार नाहीत. ओके, सो दीज आर द लिमिटेशन्स ऑफ अकाउंटिंग स्टँडर्ड्स. In today's lecture, we have seen the advantages of accounting standards. We have seen 5 advantages and just we have seen the limitations of accounting standards. So that's it with today's lecture. Thank you very much.